नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळेच्या काही ठळक घडामोडींकडे. रुग्णालयात आलेल्या सर्व रुग्णांना दाखल करून घेऊन सर्वोच्च रुग्णसेवा देण्याकडे कटाक्षानं प्राधान्य असावं. आयुक्त, विरोधकांनी आपली बुद्धी कितीपणाला लावली, मात्र जनतेचा पाठिंबा माझ्यासोबतच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाण्यातील विज्ञान केंद्र विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारं ठरेल डॉक्टर अनिल काकोडकर यांचं प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात काम करणाऱ्या सर्व विभाग कर्मचारी अधिकाऱ्यांनी समन्वय साधून आरोग्यसेवा रुग्णसेवा हेच सर्वांनी सर्वोच्च प्राधान्य ठेवलं पाहिजे. रुग्णालयात दैनंदिन विविध उपचारांसाठी रुग्ण येत असून सद्यस्थितीत रुग्णांची संख्या वाढली असली तरी दाखल करण्यायोग्य एकही रुग्ण नाकारला जाणार नाही याची दक्षता घ्यावी. सगळ्यांशी सौजन्यानं वागा. रुग्णांना उपचार मिळण्यात कोणतीही हयगय होता कामा नये अशा सक्त सूचना ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी कळव्या छत्रपती शिवाजी रुग्णालयात आयोजित केलेल्या आढावा बैठकीत सर्व विभाग प्रमुखांना दिल्यात. कर्मचारी, नर्स, औषध पुरवठा, सुरक्षा यंत्रसामुग्री या सगळ्याचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. तसंच काही प्रशासकीय बदल करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आयुक्तांनी बैठक घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णालयास भेट दिली होती, त्यावेळेला त्यांनी दिलेल्या सूचनांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. रुग्णालयात ठाण्यासह आजूबाजूच्या महानगरपालिका तसंच ग्रामीण भागातील रुग्ण उपचारासाठी येत असतात. कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला उपचार मिळतील याबाबतची काळजी सर्व विभाग प्रमुखांनी घ्यावी. रुग्णाला वेळेवर उपचार मिळावेत त्यासाठी रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स, नर्सेस, वॉर्डबॉय, शिफ्टनुसार बदलणारा कर्मचारी वर्ग यांनी वेळेवर उपस्थित राहण्याच्या सूचनाही आयुक्तांनी यावेळी दिल्यात. विश्वनाथ आनंद यांनी एकाच वेळेला 22 जणांना बुद्धिबळामध्ये मुकाबला केला. खरं तर त्यांनी राजकारणात यायला हवं होतं. राजकारणात देखील एकाच वेळेला कित्येक विरोधकांचे मुकाबले करावे लागतात. त्यात काही तिरक्या चालीचे उंट असतात, काही अडीचघर चालणारे घोडे असतात, काही हत्ती असतात. एकमेकांना चेकमेट करण्यासाठी तयारी करत असतात. गेल्या 1 वर्षापासून अनेक जण चेकमेट करण्यासाठी करतायत, मात्र त्यांचं स्वप्न साकार होत नाही आहे. विरोधकांनी आपली बुद्धी कितीपणाला लावली, मात्र जनतेचा पाठिंबा माझ्यासोबत आहे, त्यामुळेच सतत विरोधक चितपट होत आहेत. राजकारणातला बुद्धिबळ खेळणं सोपं आहे, मात्र जगात स्वतःची मुद्रा उमटवणं फार कठीण आहे. विश्वनाथ आनंद यांनी साध्य केलं आहे. आम्ही जे क्रांती केली आम्हाला राजकारणातले ग्रँडमास्टर म्हणतात, मात्र खरे ग्रँडमास्टर विश्वनाथ आनंद आमच्या देखील ठाण्यात ग्रँडमास्टर. त्यांचं नाव धर्मवीर आनंद दिघे. भारताचे सुप्रसिद्ध बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर विश्वनाथ आनंद यांनी कोरम मॉल इथे स्वातंत्र्यदिनानिमित्त 22 कुशल बुद्धिबळपटूंसोबत एकाच वेळेला बुद्धिबळ खेळण्याचं आव्हान स्वीकारून बुद्धिबळप्रेमींसाठी बुद्धी आणि कौशल्याचा एक अनोखा आणि विलक्षण नजराणाच सादर करत चितपट केलं. विश्वनाथन आनंद आणि कार्यक्रम रोटरी क्लब, ठाणे मिडटाऊन आणि अपस्टेप अकॅडमी यांचं अभिनंदन मुख्यमंत्र्यांनी यावेळेला केलं. आज असा एक बुद्धिबळपटू आपल्या ठाण्यात आला आहे, ज्याने स्वतःचं नाव सार्थ करत विश्वाला गवसणी घातली आहे. तो खरोखरच विश्वाचा नाथ झाला आणि त्याने संपूर्ण भारताला विजयाचा आनंद मिळवून दिला. अशा पद्मविभूषण विश्वनाथन आनंद यांचं मी ठाणे शहरात मनापासून स्वागत करतो. रोटरी क्लब ऑफ ठाणे मिडटाऊन आणि अपस्टेप अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात विश्वनाथन आनंद यांनी एकाच वेळी 22 बुद्धिबळपटूंशी मुकाबला केला. खरं तर त्यांनी राजकारणात यायला पाहिजे होतं, कारण आम्हालाही एकाच वेळी कितीतरी विरोधकांशी मुकाबला करावा लागतो. त्यात काही तिरक्या चालीचे उंट असतात, काही अडीच घरे चालणारे घोडे असतात, काही हत्ती असतात. सगळेच एकमेकांना चेकमेट करण्यासाठी तयारी करत असतात. गेल्या 1 वर्षापासून मलाही चेकमेट करायचा प्रयत्न अनेक जण करत आहेत, पण त्यांचं स्वप्न काही साकार होत नाही. विरोधकांनी आपली बुद्धी कितीही पणाला लावली तरी जनतेच्या विश्वासाचं आणि पाठिंब्याचं बळ माझ्याकडे आहे, त्यामुळे विरोधकच सतत चितपट होत आहेत. आजकाल राजकीय विरोधकांशी लढा द्यायचा तर आमच्यासारख्या नेत्यांना खरं तर बुद्धिबळ खेळण्याची फार गरज आहे. मात्र मला कल्पना आहे, एक वेळ राजकारणातला बुद्धिबळ खेळणं सोपं आहे, परंतु जगात स्वतःची मुद्रा उमटवणं फार कठीण आहे. विश्वनाथन आनंद यांनी ते फक्त एकदाच नव्हे तर अनेकदा साध्य केलं आहे. ते 5 वेळा जागतिक विजेते ठरले आहेत. गेल्या वर्षी आम्ही जी क्रांती केली ती पाहून काहीजण
आम्हाला राजकारणातले ग्रँडमास्टर म्हणतात, पण खरे ग्रँडमास्टर हे विश्वनाथ आनंद हेच आहेत. आणि हो, आमच्या ठाण्यातही आणखी एक ग्रँडमास्टर आनंद होते, समाजकारणातले ग्रँडमास्टर. त्यांचं नाव धर्मवीर आनंद दिघेसाहेब. मिलिंद बल्लाळजी इथं आहेत. त्यांनी दिघेसाहेबांच्या बुद्धिबळाचे अनेक चमत्कार पाहिले होते. बुद्धिबळाचा उगमच आपल्या भारतात झाला. महाराष्ट्रालाही बुद्धिबळ या खेळाची मोठी परंपरा आहे. मला वाटतं महाराष्ट्रातून आतापर्यंत 7 ग्रँडमास्टर झाले आहेत. त्यात प्रवीण ठिपसे, अभिजित कुंटे, तेजल बकरे, वैभवी सूर्य अशी काही नावं आहेत. खाडीलकर भगिनींची कामगिरी मोठी आहे. क्रिकेटसारख्या खेळांकडे बहुसंख्य मुलांचा ओढा असताना विश्वनाथन आनंद यांच्यासारख्या महान खेळाडूंनी बुद्धिबळाला ग्लॅमर प्राप्त करून दिलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते स्वतः ठाण्यात आल्याने ठाण्यातील क्रीडा क्षेत्रातही मुलं मोठ्या संख्येने या खेळाकडे वळतील याची मला खात्री आहे. मी पुन्हा एकदा या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व बुद्धिबळपटूंचं आणि विजयी स्पर्धकांचं मनापासून अभिनंदन करतो. विश्वनाथन आनंद आपल्या ठाण्यात आले त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि रोटरी क्लबला पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. क्रमिक अभ्यासक्रमापेक्षा अधिक सखोल आणि सुलभपणे विज्ञान समजून घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात विज्ञान केंद्राची आवश्यकता आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात विज्ञानाविषयी कुतूहल निर्माण होईल, अधिक संख्येनं विद्यार्थी विज्ञान शाखेकडे वळतील. तसं विज्ञान केंद्र ठाण्यातही उभं राहणार असून त्यासाठी ठाणे महापालिकेनं पुढाकार घेतला आहे. मराठी विज्ञान परिषदेलाही पालिकेनं त्या प्रकल्पात सहभागी करून घेतलं आहे. हे विज्ञान केंद्र विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारं ठरेल असं प्रतिपादन ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी ठाणे महापालिकेच्या विचारमंथन व्याख्यानमालेचं 8वं पुष्प गुंफताना केलं आहे. महाराष्ट्र टाईम्सचे निवासी संपादक समीर कर्वे यांनी डॉक्टर काकोडकर यांची मुलाखत घेतली. भारतीय स्वातंत्र्याच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त ठाणे महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी रामगणेश कुळकरी रंगायतन इथे विचारमंथन व्याख्यानमालेअंतर्गत डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं होतं. पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या हस्ते डॉक्टर काकोडकर, त्यांच्या पत्नी सुयशा काकोडकर, समीर कर्वे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विज्ञान मराठी परिषदेच्या ठाणे विभागाचे अध्यक्ष दाकरू सोमण आणि कार्यवाह प्राध्यापक नामदेव मांडगे यांचंही स्वागत आयुक्तांनी केलं. पालिकेचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे हेही याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित होते. मुलाखतीमध्ये डॉक्टर काकोडकर यांनी त्यांच्या बालपणापासूनचा प्रवास सांगितला. सन 1974 आणि 1998 भारतानं केलेल्या अणुचाचण्या, जगभरात उमटलेले त्याचे पडसाद, देशाचं संरक्षण आणि विकासासाठी अणुऊर्जेचा झालेला उपयोग याबद्दलचे विवेचनही डॉक्टर काकोडकर यांनी केलं. तसंच विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या उपयोगातून साध्य होणाऱ्या गोष्टींचाही उहापोह केला. आधुनिक तंत्रज्ञानातून निर्माण होणारा रोजगार आणि व्यवसायाच्या संधी ग्रामीण भागातील रहिवाशांना उपलब्ध करून दिल्या तर देशाचा सर्वांगीण विकास होऊन महासत्ता होण्याचं आपलं स्वप्न लवकरच पूर्ण होईल असा विश्वास यावेळेला डॉक्टर काकोडकर यांनी व्यक्त केला. TJSB सौर शक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा 1800-223-466 आणि 1800-266-3466. मेट्रोच्या कामासाठी घुडबंदर मार्गावरील मानपाडा आणि कासारबडोली भागात तुळई बसवण्याचं काम केलं जाणार आहे. या कामासाठी ठाणे पोलिसांनी वाहतूक बदल लागू केलेत. हे वाहतूक बदल 18 ऑगस्टपर्यंत दररोज रात्री 11 ते 5 या वेळेत लागू राहणार आहेत. घोडबंदर भागात मेट्रो 4 मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. काही भागात मेट्रोचे खांब उभारणीचं काम पूर्ण झालं असून त्या खांबांवर तुळई उभारण्याचं काम केलं जात आहे. त्यानुसार मानपाडा आणि कासारवडोली भागात तुळई उभारणी केली जाते. या कामादरम्यान वाहतूक कोंडी आणि अपघात टाळण्यासाठी मानपाडा आणि कासारवडोली भागातील रस्ता बंद केला जात असून वाहतूक पोलिसांनी 18 ऑगस्टपर्यंत वाहतूक बदल लागू केलेत.
मुंबई आणि ठाणेतून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या सर्व अवजड वाहनांना कापूरबावडी इथे प्रवेशबंदी करण्यात आली आहे. येथील वाहनं कारेगाव माणकोली अंजूर फाटामार्गे किंवा वळकुम कशवळी अंजूर फाटामार्गे वाहतूक करतील. मुंब्रा कळवा इथून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांना खारेगाव टोलनाका इथे प्रवेशबंदी करण्यात आली असून ही वाहनं खारेगाव टोलनाका इथून माणकोली अंजूर फाटामार्गे वाहतूक करतील. नाशिक इथून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांना माणकोली नाका इथे प्रवेशबंदी करण्यात आली आहे. ही वाहनं अंजूर फाटामार्गे वाहतूक करतील. तसंच हलकी वाहनं मानपाडा इथे रस्ता बंद असल्यानं मानपाडा इथून टिकुजीवाडी मुल्लाबाग इथून पुन्हा मुख्य मार्गाच्या दिशेनं वाहतूक करतील. तर कासारवडोली इथे आनंदनगर सिग्नल येथील सेवा रस्त्यानं वाहन चालक वाहतूक करतील अशी माहिती वाहतूक पोलिसांनी दिली आहे. वडेट्टीवर काय बोलले यावर काय बोलणार, मला काय करायचं आहे, वडेवट्टीवर काय बोलतात, शरद पवार यांना ऑफर देणं या वर्षातील सर्वात मोठा जोक आहे. त्यांची लोकसभेतील कारकीर्द किती, त्यांना कोण ऑफर देणार, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. शरद पवार यांनी सांगितलं आहे, मी कोणासोबत जाणार नाही, हे सर्व मुद्दाम संभ्रम पसरवण्यासाठी प्लॅन करण्यात येतोय, असा आरोप देखील आव्हाडांनी केला आहे. वडेट्टीवर काय म्हणाले ह्याच्यावरती मी एक्सप्लेनेशन देऊ म्हणजे हास्यास्पद होईल. मला काय करायचं वडेट्टीवर काय म्हणाले त्याच्याशी, पण शरद पवारांना कोण ऑफर देऊ शकत हा म्हणजे ह्या वर्षातला सर्वात मोठा जोक आहे. त्यांची उंची किती, त्यांची लोकसभेतली कारकीर्द किती, संसदीय लोकशाहीतली कारकीर्द किती, आणि त्यांना कोण ऑफर देणार. अशोक चव्हाणचं देखील म्हणणं आहे की ऑफर दिली असेल, मात्र शरद पवार कृषी मंत्री असेल किंवा केंद्रातमध्ये सुप्रिया सुळे असेल आणि जयंत पाटील राज्यात असे देखील ऑफर दिली असेल कुठेतरी सामावून घेण्यासाठी. असं ठीक आहे ना, काय बोलतात ते बोलू द्या. पवार साहेबांनी सांगोलीच्या पत्रकार परिषदेत स्पष्टपणाने सांगितलं, मी कुठेही जाणार नाही, मी जातीयवादी पक्षांशी हात मिळवणी करणार नाही, मी पुरोगामी विचारांचा पुरस्कर्ता आहे, मी तेच विचार पुढे घेऊन जाईन आणि उद्या त्यांची जाहीर सभा पण आहे. त्याच्यामुळे प्रश्न निर्माण होतात कशाला, हे फक्त प्लॅन्टेड आहेत सगळे. एक संभ्रम तयार करायचा आहे राष्ट्रवादीच्या मागे पुढे, बस बाकी काय नाही, उद्देश एकच आहे राष्ट्रवादीच्या मागे पुढे संभ्रम तयार करायचा. पवार साहेबांची स्पष्ट भूमिका आहे, पुरोगामी महाराष्ट्राचा तो चेहरा आहे. कसं काय तुम्ही असे पत्रकार पण विचार करू शकता की त्यांना अशी ऑफर आली असेल, मग त्यांच्याशी हे बोलले असतील, अरे काय तिथे काय कान लावून बसलेले की काय भिंतीला तुम्ही. पवारांनी अनेकांना घडवलं, त्यात अजितदादा ते मला काय माहित नाही कोणाला घडवलं, मला घडवलं एवढं 100% खरे, बाकी मला माहित नाही कोणाला घडवलं काय. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 76वा वर्धापन दिन ठाणे महापालिकेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त पालिका मुख्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण पालिका आयुक्त तथा प्रशासक अभिजित बांगर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ठाणे महापालिकेचं सुरक्षा दल, अग्निशमन दल आणि TDRF यांच्या जवानांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. त्यानंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या 10 प्रातिनिधिक सफाई कर्मचाऱ्यांचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुणवंत कामगार पुरस्कारानं आयुक्तांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर इशाळवाडीसह इतर आपत्तींमध्ये बचाव आणि मदत कार्य करणाऱ्या ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाच्या 33 जवानांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी ठाणे महापालिका परिवहन समितीचे सभापती विलास जोशी, परिवहन समितीचे सदस्य तानाजी पाटील, माजी नगरसेवक नारायण पवार, माजी नगरसेवक संदीप लेले, माजी नगरसेवक विकास रेपाळे, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर पालिका भवन येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना तसंच महनीय व्यक्तींच्या शहरात विविध ठिकाणी असलेल्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. আমার নাম সুলতানা খাতুন, আমার বাচ্চার বয়স 2.5 বছর, আমার বাচ্চা ইঞ্জেকশন টাইমে নিত, আমার বাচ্চার শরীর অসুস্থ হওয়ার কারণে আমার বাচ্চা কিছু ইঞ্জেকশন নিতে পারেনি. আমি খুব ভয় পেয়ে গেছিলাম এটা নিয়ে, আমি কি করব, অনেক কিছু হয়ে গেছে. তারপর আমি দেখলাম আমি কি করে কি করতে পারবো. আশাদি আমার বাড়িতে আসলো, আশাদি আমাকে জানালো মিশন ইন্দ্রধনুষ একটি ক্যাম্প হচ্ছে বাচ্চাদের জন্য, যেখানে আমি নিয়ে গেলাম. নিয়ে যেতে আমার বাচ্চার যে কটা টিকা বাকি ছিল সেগুলো সব দেওয়া হলো, তাতে বাচ্চা আমার অনেক ভালো হলো, আমার বাচ্চা সুস্থও আছে. আমি ধন্যবাদ করতে চাই আশাদিকে এবং মিশন ইন্দ্রধনুষকে.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता, तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. रुग्णालयात आलेल्या सर्व रुग्णांना दाखल करून घेऊन सर्वोच्च रुग्णसेवा देण्याकडे कटाक्षानं प्राधान्य असावं. आयुक्त, विरोधकांनी आपली बुद्धी किती पणाला लावली, मात्र जनतेचा पाठिंबा माझ्यासोबतच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाण्यातील विज्ञान केंद्र विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारं ठरेल डॉक्टर अनिल काकोडकर यांचं प्रतिपादन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईले आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल आयडी avazmaza.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटूया आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.